हॅलो स्टुडंट्स, आज आपण 10th स्टँडर्ड अल्जेब्राचा फर्स्ट लेसन लिनियर इक्वेशन्स इन टू व्हेरिएबल्स मधील प्रॅक्टिस सेट 1.4 मधील एक्झाम्पल 2 पाहणार आहोत. पहा, फर्स्ट इक्वेशन काय आहे? 10/x + y प्लस 2/x - y इज इक्वल टू 4. आणि सेकंड इक्वेशन आहे 15/x + y मायनस 5/x - y इज इक्वल टू -2. आता आपण काय करू? प्रथम ही दोन्ही इक्वेशन्स लिहून घेऊयात. पहा, 10/x + y प्लस 2/x - y इज इक्वल टू 4. याला देऊ आपण इक्वेशन नंबर 1. सेकंड इक्वेशन लिहून घेऊया आपण. पहा, सेकंड इक्वेशन काय आहे? 15/x + y मायनस 5/x - y इज इक्वल टू -2. याला देऊया आपण इक्वेशन नंबर 2. आता ही दोन्ही इक्वेशन्स आपण कशी लिहायची पहा. याचे फर्स्ट इक्वेशन आहे ते आपण कसं लिहू? 10 ब्रॅकेटमध्ये 1/x + y प्लस 2 × 1/x - y इज इक्वल टू 4. याला देऊया आपण इक्वेशन नंबर 3. आता सेकंड इक्वेशन पण याच फॉर्ममध्ये लिहून घ्यायचं. कसं लिहिता येईल? 15 ब्रॅकेटमध्ये येईल 1/x + y मायनस 5 × 1/x - y इज इक्वल टू -2. याला देऊया आपण इक्वेशन नंबर 4. आता ही काय आहेत? नॉन लिनियर इक्वेशन्स आहेत. नॉन लिनियर इक्वेशन्स इन टू व्हेरिएबल्स. आपल्याला यांना काय करायचं आहे? लिनियर इक्वेशन्स इन टू व्हेरिएबल्समध्ये कन्वर्ट करायचं आहे. म्हणून आपण काय केलं? या फॉर्ममध्ये इक्वेशन्स लिहून घेतली. आता काय करणार आपण? 1/x + y च्या ठिकाणी आपण m सबस्टिट्यूट करूया आणि 1/x - y च्या ठिकाणी n सबस्टिट्यूट करूया. सबस्टिट्यूट 1/x + y इज इक्वल टू m अँड 1/x - y इज इक्वल टू n. तुम्ही येथे कुठलेही लेटर कन्सिडर करू शकताय. ए बी घेऊ शकताय, पी क्यू घेऊ शकताय. कोणतेही लेटर आपण इथे एक्स वाय सोडून घेतलं तरी चालेल, कारण इथे एक्स वाय दिलेला आहे आपल्याला इन इक्वेशन 3 and 4. पहा, मग आता इक्वेशन काय होईल? 3 नंबरचं इक्वेशन 1/x + y च्या ठिकाणी m लिहायचं, 1/x - y च्या ठिकाणी n लिहायचं. म्हणजेच आपल्याला इक्वेशन काय मिळेल पहा? 10m + 2n इज इक्वल टू 4. याला देऊया आपण इक्वेशन नंबर 5. आता या 4 नंबरच्या इक्वेशनमध्ये पण आपण m आणि n सबस्टिट्यूट करूया. 15m - 5n इज इक्वल टू -2. याला देऊया आपण इक्वेशन नंबर 6. आता आपण काय करू? n व्हेरिएबलचे कोएफिशियंट काय करू आपण? इक्वल करू. काय करावं लागेल पहा? येथे यांचा कोएफिशियंट 2 आहे, याने आपण इक्वेशन 6 ला मल्टिप्लाय करूया. आणि इथे यांचा कोएफिशियंट 5 आहे, त्याने काय करूया? इक्वेशन 5 ला मल्टिप्लाय करूया. म्हणजे काय होतील? यांचे कोएफिशियंट इक्वल होतील. 5 × 2 = 10 होईल. येथे पण 5 × 2 = 10 होईल. मल्टिप्लाइंग इक्वेशन 5 by 5 and equation 6 by 2. we get काय मिळेल पहा आपल्याला? 5 ने आपण मल्टिप्लाय करूया. आता किती मिळेल पहा आपल्याला? 5 ने मल्टिप्लाय केल्यानंतर 10m × 5 किती येईल? 10 × 5 = 50m प्लस 2n × 5 5 × 2 = 10n इज इक्वल टू 5 × 4 = 20. याला देऊया आपण इक्वेशन नंबर 7. आता 6 नंबरच्या इक्वेशनला 2 ने मल्टिप्लाय करूया. 15m × 2 किती येईल? 30m मायनस 5n × 2 किती येईल? 10n इज इक्वल टू -2 × 2 किती होईल? 2 × 2 = 4 म्हणजेच -4 येईल. हे इक्वेशन नंबर 8. आता काय केले आपण? n या व्हेरिएबलची कोएफिशियंट इक्वल करून घेतले. याचे साइन्स पाहिले तर पहा, प्लस आणि मायनस अपोजिट साइन्स आहेत. म्हणजेच आपल्याला या दोन्ही इक्वेशनची ॲडिशन करावी लागेल.
ॲडिंग इक्वेशन 7 and 8 we get, लिहून घेऊ आपण इक्वेशन 50m plus 10n is equal to 20, 30m minus 10n is equal to -4 plus 50m plus 30m किती 80m plus 10n minus 10n कॅन्सल होईल आणि 20 minus 4 किती येईल पहा 16, म्हणजेच आपल्याला काय मिळालं 80m is equal to 16. आपण हे 80 त्या बाजूला घेऊया, म्हणजेच m is equal to काय 16/80. therefore m is equal to काय येईल पहा 16 1 16, 16 5 80. therefore m is equal to काय 1/5. m is equal to काय मिळालं आपल्याला 1/5. ही काय करू आपण व्हॅल्यू कोणत्याही एका इक्वेशन मध्ये पुट करूया. आपण काय करू इक्वेशन 5 मध्ये ही व्हॅल्यू काय करू पुट करू. पुट पहा पुट व्हॅल्यू ऑफ m इन इक्वेशन 5 नंबरचं इक्वेशन आपण लिहून घेऊया. 10m plus 2n is equal to 4. 5 नंबरचं इक्वेशन काय पहा आपलं 10m plus 2n is equal to 4. 10m plus 2n is equal to 4. m ची व्हॅल्यू किती मिळाली आपल्याला 1/5. 10 into 1/5 plus 2n is equal to 4. 10 1 10 किंवा इथं 5 1 5, 5 2 10, म्हणजेच किती होईल 2 1 2. 2 plus 2n is equal to 4. हे 2 आपण त्या साईडला घेऊया, म्हणजेच येथे प्लस आहे त्या बाजूला गेल्यानंतर सबट्रॅक्शन होईल. 2n is equal to 4 minus 2, म्हणजेच 2n is equal to काय 4 minus 2 2. हे 2 आपण आता त्या साईडला घेऊया. इथे येईल पहा n 2 येथे मल्टिप्लिकेशन आहे, त्या बाजूला गेल्यानंतर डिवाइड होईल 2/2. 2 1 2, 2 1 2. therefore n is equal to 1, म्हणजेच n ची व्हॅल्यू काय मिळाली आपल्याला 1. आता काय करू आपण रिसबस्टिट्यूट द व्हॅल्यू ऑफ m and n. m आपण कशासाठी कन्सिडर केलेलं पहा 1/x plus y is equal to m. म्हणजे आपण 1 m is equal to 1/x plus y आणि n is equal to काय आपण सबस्टिट्यूट करायचं 1/x minus y is equal to n, म्हणजेच n is equal to 1/x minus y. आता m ची व्हॅल्यू किती मिळाली आपल्याला 1/5 is equal to 1/x plus y. क्रॉस मल्टिप्लिकेशन करूया आपण, काय होईल x plus y into 1 x plus y होईल इज इक्वल टू 5 1 5. म्हणजेच आपल्याला काय मिळालं इक्वेशन x plus y इज इक्वल टू 5. याला देऊया आपण इक्वेशन नंबर 9. आता n इज इक्वल टू 1/x minus y, यांची व्हॅल्यू काय मिळाली आपल्याला 1. काय 1 इज इक्वल टू 1/x minus y. 1 म्हणजेच इथे काय असणार आहे 1/1. क्रॉस मल्टिप्लिकेशन केले की आपल्याला काय मिळेल पहा x minus y, इथे काय नाही म्हणजे डिनॉमिनेटर 1 असणार आहे. x minus y into 1 x minus y 1 1 1 म्हणजेच x minus y इज इक्वल टू 1 इक्वेशन मिळालं आपल्याला. याला देऊया आपण इक्वेशन नंबर 10. आता या 9 आणि इक्वेशन 10 मध्ये पहा y व्हेरिएबल जर आपण पाहिलं तर कोएफिशियंट इक्वल आहे, 1 आहे दोन्हीचा कोएफिशियंट आणि अपोजिट साइन आहे, म्हणजे ह्या दोन इक्वेशनचे आपण काय करू ॲडिशन करू. ॲडिंग इक्वेशन 9 and 10 we get, ही दोन इक्वेशन्स आपण ॲड करूया. x plus y is equal to 5, x minus y is equal to 1.
ॲडिशन करूया. एक्स प्लस एक्स 2x प्लस वाय मायनस वाय कॅन्सल होईल. इज इक्वल टू 5 and 1 6. म्हणजेच काय मिळालं पहा आपल्याला 2x इज इक्वल टू 6. 2 आपण त्या साईडला घेऊया. x इज इक्वल टू 6/2. 2 1 जार 2, 2 3 जार 6. म्हणजेच आपल्याला x इज इक्वल टू काय मिळालं, x ची व्हॅल्यू 3 मिळाली. आता ही व्हॅल्यू आपण काय करू, इक्वेशन 1 मध्ये इक्वेशन 9 मध्ये पुट करूया. पुट x इज इक्वल टू 3 इन इक्वेशन 9. 9 नंबरचं इक्वेशन लिहून घेऊ आपण. काय 9 नंबरचं इक्वेशन पहा, x प्लस वाय इज इक्वल टू 5. एक्स प्लस वाय इज इक्वल टू 5. एक्सची व्हॅल्यू किती मिळाली आपल्याला 3. 3 प्लस वाय इज इक्वल टू 5. 3 आपण त्या साईडला घेऊया. येथे प्लस आहे, त्या बाजूला गेल्यानंतर मायनस होईल. 5 मायनस 3. देअरफॉर वाय इज इक्वल टू 2. म्हणजे एक्सची व्हॅल्यू मिळाली 3, वायची व्हॅल्यू मिळाली 2. सोल्युशन लिहूया आपण. x, y इज इक्वल टू 3, 2 इज द सोल्युशन. हा इक्वेशन आपण सॉल्व्ह केलेलं. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.